मॉर्निंग विदिन आणि थ्रीसरने सगळे बाकीचे आमदार त्यांचे मॉनिटरिंग चाललंय आणि डॉक्टर्स बरे काम करतात. हेल्थ सर्व्हिसेस आवर हेल्थ सर्व्हिसेस क्रेडिट कंपॅरेटिव्हली एज फार पॅरामीटर्स आर कन्सर्न. That's why always I stress on discipline and other things. So we were discussing with Honorable Chief Minister also. Then we'll have a review meeting on exactly how to move forward. Like I've said that we want to have that panel, which we want to. I will tweet on it now soon, where Chief Minister, myself, and members of different AIMs, so that we can further improve our efficiency of the health system is very important for us to do it. म्हणजे गोयच्या लोकांक बरी सेवा गावची. इवन चिकालेमान जे मॉविंग गुरीन सजेस्ट केल्या ते आनी एनहान्स करपाचो आमचो प्रयत्न चल्लाय. आमी बसून आयज बी डिसिजन जे घेतल्या ते HLL will become our nodal body and it will be nodal with Honorable Chief Minister will brief subsequently. And that will help us create a hub and spoke model. HLL is a Government of India undertaking. And then we'll have more leeway to see that we have more diagnostics and several other things in other PHCs, CHCs, where there's a gap. That gap analysis आमचे ऑलरेडी रिपोर्ट आमच्याकडे हा ते आम्ही फिलअप करू शकता. वेगळ्या तरेन गोयची जनतेक सेवा बरे दिवपाचे आमचो प्रयत्न आसतलो. अँड डिसिप्लिन स्ट्रिक्ट हे आसतलेच. आनी मुख्यमंत्री कॉन्फिडन्सान घेऊन प्रत्येक गोष्ट वेगळ्या तरेन इम्प्लिमेंट करपाचो माझो प्रयत्न आसा. सर एफडीए रेट चालू असतले FDA रेट वाढत वयतली. हांवें श्वेता देसाय पूर्णपणे लिबर्टी दिल्या. रिचर्ड नरोना आणि दुसरी एक आमचे ऑफिसर सावथाक हा बरें काम करता. अँड कितें आहा तुमीच पळयता की कॅन्सराचे दुयेंस वाडल्या. आर्टिफिशियल कलर्स आनी हे सगळे जेवणान जे मिक्स करता. प्लस रेस्टॉरंटाचेर बी नियंत्रण. आमकां कोणाक हॅरस करपाचें ना. But we want people to follow the guidelines and see that safety measures and measures which are hygienic things also are maintained. I have given them, I don't even phone them. So many people phone me. I won't get into that at all. But FDA rates are going to increase so that we look at the safety aspect of the citizens of the state of there. सर फॉर्मेलिन टेस्ट चालू असतले आणि सगळे चालू आहे. सगळे जे चालू असून जाय सगळे चालू आहे. जे सेफ्टी मेजर्स आहे ऑल आर इन प्लेस अँड शी इज डुईंग अ गुड जॉब. 2099 तुम्ही वाढत असा सर सध्या हार्ट अटॅक ना हार्ट अटॅक ते लायफस्टायलाचेर आमी प्रिव्हेंटिव्ह हेजेर आमी लक्ष आमचे आहात न्ही. आनी आमकां वेगळ्या तरेन आमकां ओरिएंटेशन लोकांक करपाक जाय. वेगळ्या तरेचे चॅक्स मग मेगा कॅम्प्सच्या माध्यमांतल्यान आमी लोकांक आयडेंटिफाय करून आमकां कितलेय हार्टाचे केसीस गावल्यो. केन्ना केन्ना लोक हांव आतां ब्लड टेस्ट बी आमचे पॅरामिटर्स 1 in 3 months चॅक करता. पूण लोकांक कशें बाय डिफॉल्ट हे सगळें करपाक जाय म्हणून करपाची गरज आहा. लायफस्टायल चेंज एक गरजेची गोष्ट आहा. हे आमी वेगळ्या तरेन आमी फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसता. सर अनेक बोंडला फंक्शनिंग सर कसं चालू आहे चालू आहा चालू जालें. चालू झालं. एक्झॅक्ट नवीन काही नोटिफिकेशन आले असतं बोंडला नोटिफिकेशनचा प्रश्न नाही आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं असतं की इवन इफ वन टेस्ट कम्स नेगेटिव्ह देन यू कॅनॉट ओपन बिकॉज ऑफ दॅट पर्टिक्युलर व्हायरस दॅट वॉज देअर. नाव देर इज ऑल द टेस्ट हॅव कम नेगेटिव्ह. नाव बोंडला इज फुल्ली ओपन अँड वी हॅव गॉट सर्टन मोर प्लॅन्स विच आय विल डिस्कस ॲट अप्रोप्रिएट टाइम. आणि आपल्याला मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचा आमचा प्रयत्न असतो. थँक्यू